नमस्कार. जिजाऊ टाइम्स न्यूजमध्ये आपले स्वागत. तालुक्यातील दररोज 10 गावांचे दप्तर तपासणी त्या गावातील नागरिकांच्या उपस्थित होणार. आता बातमी पाहू विस्ताराने. मराठा समाजाच्या कुणबी म्हणून नोंदी बार्शी तालुक्यातील अनेक गावांमध्ये सापडल्या. मराठा समाजाचा जनरेटर आनंद काशीद यांच्या पाठपुराव्यामुळे तहसीलदार शेख साहेब यांच्या सहकार्याने व रेकॉर्ड तुमचे बालाजी वळे यांच्या विशेष प्रयत्नाने शक्य झाले. सप्टेंबर 26-23 पासून तालुक्यातील दररोज 10 गावांचे दप्तर तपासणी त्या गावातील नागरिकांच्या उपस्थित होणार आहे. त्यासाठी संपर्क करण्याचे आवाहन आनंद काशीद यांनी केले. पहिल्यात आनंद काशीद काय म्हणाले ते. जय शिवराय. आज बार्शी तहसील कार्यालयामध्ये सन्माननीय शेख साहेब यांनी मराठा समाजाच्या आंदोलनाची दखल घेऊन आज मराठा समाजाचं रेकॉर्ड तपासलं. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रत्यक्षात उपस्थित होतो. रेकॉर्ड तपासला असता बार्शी तालुक्यामध्ये अनेक मराठ्यांचं कुणबी म्हणून रेकॉर्ड निघालेला आहे. बार्शी तालुक्यातील मराठ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. सरकारचं आरक्षण कधी मिळेल ते मिळेल, पण तुर्तास तरी आपल्याला कुणबी म्हणून त्या ठिकाणी प्रमाणपत्र देण्याची व्यवस्था बार्शी तहसीलकडून होणार आहे. यासाठी उद्यापासून प्रत्येक गावचं दप्तर तपासलं जाणार आहे. पण ते दप्तर तापासताना एकदम गोंधळ गडबड होऊ नये रेकॉर्ड रूममध्ये, म्हणून बार्शी तालुक्यातील दररोज 10 गावचं रेकॉर्ड तपासलं जाणार आहे. उद्याची गावं कासारवाडी, बळेवाडी, गवे, कोरफळे, गुळपोळी, श्रीपत पिंपरी, वांगरवाडी, तावरवाडी, खांडवी, शेंद्री आणि पोंजे अशा प्रकारची ही 10 गावामधला उद्याच्या रेकॉर्ड तपासलं जाणार आहे. उद्या सकाळी 10 वाजल्यापासून रेकॉर्ड रूममध्ये दप्तर तपासलं जाणार आहे. आज महत्त्वाची गोष्ट आम्हाला निदर्शनास अशी आली, म्हणजे जे सरकार मराठ्यांना कुणब्याचं पुरावा मागते, निजामाचे पुरावा मागते, त्या सरकारला आमचं सांगणं आहे की आज आम्ही चिकरड्याचं रेकॉर्ड बघितलं. चिकरड्याचं बार्शी तालुक्यातील जे चिकरडे गाव आहे त्या गावामध्ये निवृत्ती केशवराव पाटील नावाची व्यक्ती होती. त्या व्यक्तीला 1926 साली 7/8/1926 साली मुलगी झाली आणि त्या मुलीच्या पुढं कुणबी असं लिहिलेलं आहे. मुलीचा मृत्यू झालेला आहे. 7/8/1926 साली निवृत्ती केशवराव पाटील यांना मुलगी झालेली आहे आणि तिच्या नोंदी पुढं कुणबी असं लिहिलेलं आहे. आणि त्यांनाच 13/11/1926 साली मुलगा झालेला आहे. तर त्या मुलाच्या पुढं मराठा असं लिहिलेलं आहे. मग आता ते निवृत्ती केशवराव पाटील हे कुणबी आहेत का मराठा आहेत, हा आमचा सरकारला प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही उगं विनाकारण कुणबी आहे का मराठा आहे का अशा या गोळामध्ये मराठ्यांना अडकून ठेवू नका. सरसकट मराठ्यांचं कुणबीकरण करा, ही जी मनोज जरंगे पाटील यांची मागणी आहे ती एकदम रास्त आहे. तर त्या मागणीला तुम्ही न्याय द्यावा अशी आमची या ठिकाणी सरकारला मागणी आहे. जर 14 तारखेपर्यंत तुम्ही जर त्या ठिकाणी आम्हाला सरसकट मराठ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र दिलं नाही तर मराठा समाज प्रचंड आक्रमक होईल, याची नोंद या सरकारनं घेणं गरजेचे आहे, असं आम्ही या माध्यमातून सरकारला आवाहन करतोय. बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांना मी परत एकदा मराठा समाजाच्या वतीनं आवाहन करतो की गोरगरीब मराठा प्रचंड अडचणीमध्ये आपलं जीवन जगतोय. आज आम्ही बघितलं की अनेकांना ॲडमिशन घ्यायचं म्हणलं तर अडचणी आहेत. शेतमालाला योग्य भाव नाहीत, पिकत नाही, पिकलं तर विकत नाही, अशी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. या सर्व परिस्थितीवरती छोटासा एक मार्ग म्हणून संबंध मराठा समाजाच्या वतीनं तहसीलदार रावसाहेबांच्या मागं लागून आज त्या ठिकाणी रेकॉर्ड तपासलेला आहे. मराठ्यांच्या कुणबी म्हणून नोंदी बार्शी तालुक्यामध्ये सापडायला लागली आहेत. तर उद्यापासून जी गावं सांगितले दररोज 10 गावाप्रमाणे त्यांचं रेकॉर्ड तपासलं जाणार आहे. प्रत्येक गावातील एका व्यक्तीने आमच्याशी संपर्क करावा आणि आपल्या गावातील असलेल्या कुणबीच्या नोंदीची यादी या ठिकाणी घेऊन जाऊन गावातील सर्वांचे कुणबी प्रमाणपत्र काढून घेऊन ओबीसीचा लाभ घ्यावा, असं देखील आव्हान आम्ही मराठा समाजाकडे करतो. 1 महिन्याच्या आत ते पूर्ण प्रक्रिया होईल असं वाटतं का? खरं तर सरकारचा पुन्हा हा गोलमाल सरकारचा विषय आहे सगळा, गाजर दाखवण्यासारखा. जे नेहमी सरकार कुठली पण योजना देत असताना आधार कार्ड जोडा, पॅन कार्ड जोडा, खाते नंबर जोडा, हे जोडा ते जोडा करता बेजार करतं, त्याच पद्धतीची ही प्रक्रिया मराठा समाजाची असं वाटतंय. या प्रक्रिया पूर्ण होणार नाहीत, पण पूर्ण करायची गरज नाही असं आमचं म्हणणं आहे. कारण मराठा जर कुणबी नाही तर दुसरी कुठली कुणबी जाता शासनानं आम्हाला सांगावं. जर मराठा कुणबी नाही तर मग दुसरं कोण कुणबी आहे? दुसरं कोणी कुणबी नाही याचा अर्थ मराठाच कुणबी आहे. बरोबर. त्याच्यामुळं मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावं अशी आमची विनंती आहे.
वेळ काढायची सुद्धा 1 महिन्याची गरज नाही. लवकरात लवकर तात्काळ निर्णय घ्यावा. अल्टिमेटमची वाट न बघता मराठा समाजाला न्याय द्यावा अशी आमची सरकारला विनंती आहे. बार्शी तहसीलदार साहेब शेखराव साहेब यांचं तुम्हाला सहकार्य कसं लागलं? मराठा समाजाची आंदोलनाची दखल शेखराव साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने घेतलेली आहे. शेखराव साहेबांनी स्वतः मराठा समाजाच्या जननेत्याचा विचार करता मराठा समाजाच्या आरक्षणाची तळमळ लक्षात घेता त्यांनी स्वतः रेकॉर्ड रूमला आदेश देऊन हे सगळं रेकॉर्ड आम्हाला तपासायला दिलं आणि आम्ही तपासला असता स्वतः त्या ठिकाणी अनेक पुण्य म्हणून प्रमाणपत्र आहेत किंवा पुण्य म्हणून आम्हाला सापडलेले आहेत. त्याच्यामुळं शेखराव साहेबांचं मराठा समाजाच्या वतीनं आभार.